मित्रांनो, कोल्हापुरी किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता सीझन आला आहे समरचा आणि घरातून ऑफिस आणि ऑफिसमधून घरी जाताना भर उन्हामध्ये तुमचे बॉडी टेम्परेचर खूप वाढते आणि शरीरातील पाण्याचे प्रमाण देखील कमी होते. यासाठी तुम्हाला रस्तोरस्ती कलिंगडाचे ज्यूस विकणारे पण भरपूर पाहायला मिळतील. परंतु तिथे फारसे हायजीन पाळले जातेच असे नाही. तर हा जो ज्यूस आहे तो तुम्ही तुमच्या घरीसुद्धा खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात बनवू शकता. चला तर मग मी तुम्हाला आजची ही रेसिपी बनवून दाखवतो. तर कलिंगडाचा ज्यूस बनवण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. हे कलिंगडाचे स्लाइसेस आपण कापून घेतलेले आहेत. त्याचे सालं आपण कापून घेतलेले आहेत. चवीपुरतं आपण काळं मीठ वापरणार आहोत. हा लिंबाचा रस आपण वाटीत पिळून घेतलेला आहे आधीच. थोडासा सब्जा घ्यायचा आहे आपल्याला. सब्जा आपल्याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवावा लागेल. साखर घ्यायची आहे आणि थोडासा पुदिना घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण सब्जा जो आहे तो भिजत ठेवू, कारण सब्जा फुलायला त्याला कमीत कमी 10 मिनिटं लागतात. तर हा सब्जा आपण भिजत टाकलाय, त्याला 10 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देऊ. तर आता आपण कलिंगडाचे जे आहेत स्लाइसेस त्याला बारीक करून घेऊ. आता आपण या मिक्सरच्या जारमध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. सर्वप्रथम कलिंगडचे स्लाइसेस टाकूयात. आता यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकून घेऊ. काळं मीठ हे शरीरास पौष्टिक असतं आणि उन्हाळ्यामध्ये ते खावं त्यासाठी आपण काळं मीठ वापरणार आहोत. यामध्ये आपण 4 चमचे साखर टाकणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता. जर कोणाला जास्त गोड आवडत नसेल तो कमी साखर टाकू शकता. यात आपण थोडंसं पुदिना मिक्स करणार आहोत. पुदिनामध्ये सुद्धा पौष्टिक तत्व असतात. आता यामध्ये आपण 2 टीस्पून लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. लिंबामध्ये विटॅमिन सी चे प्रमाण खूप असते. उन्हाळ्यामध्ये ते खूप पौष्टिक मानले जाते. तसेच कलिंगडामध्ये 92% हे पाण्याचे प्रमाण असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता ते दूर करते. हा जो ज्यूस आहे तो तुम्ही उन्हाळ्यात जास्तीत जास्त प्यावा. आणि त्यानंतर आपण यात सब्जा सुद्धा टाकणार आहोत. हा ज्यूस आपण मिक्सरमध्ये अशा प्रकारे ब्लेंड करून घेतलेला आहे. आता त्याला आपण थोडं गाळून घेऊया. हा ज्यूस अशा प्रकारे चांगला गाळून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा जो ज्यूस आहे तो आपला तयार झाला आहे. त्याला आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. हा जो आपण सब्जा भिजत ठेवला होता तो चांगल्या प्रकारे फुललेला आहे. तो आता आपण 2-2 चमचे ग्लासामध्ये काढून घेऊ. सब्जामध्ये पण खूप चांगले गुणधर्म असतात. ते उन्हापासून आपलं बॉडीचे संरक्षण करतात आणि आपली स्किन सुद्धा त्यामुळे खूप चांगली राहते.
सब्जा हा उन्हाळ्यामध्ये आपण रोज पाण्यामध्ये टाकून पिला तर ते आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक असतं। यामध्ये आपण ज्यूस भरून घेऊयात। आता या ज्यूस मध्ये आपण एक एक क्यूब बर्फाचा टाकून घेऊ। तर अशा प्रकारे विटॅमिन सी ने उपयुक्त असा आपला कलिंगडाचा ज्यूस तयार झालेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओज तुम्हाला दिसतील। धन्यवाद।